वाटवे साहेब, देशभर आपल्या वाईल्ड लाईफ आणि शेतकरी यांच्यामध्ये एक संघर्ष किंवा एक अडचणीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. तुम्ही महाराष्ट्राबद्दल काय सांगाल? हा प्रश्न खूप मोठा आहे. हो, म्हणजे जेवढा मांडला जातो त्याच्या कित्येक पटीने मोठा आहे. मोठा आहे. परंतु हा प्रश्न पोरका आहे. पोरका म्हणण्याचं कारण असं की कृषी विभागाचं पण याच्याकडे लक्ष नाही. ते म्हणतात की हा वन विभागाचा प्रश्न आहे आणि वन विभाग म्हणतं की शेती आमचा विषय नाही. आणि त्यामुळे कोणीच याच्याकडे लक्ष देत नाही असं झालंय. परंतु प्रत्यक्षामध्ये आता पहिल्यांदाच गेल्या वर्षी गोखले इन्स्टिट्यूट ही पहिलीच अर्थशास्त्रज्ञांची इन्स्टिट्यूट त्यांनी या प्रश्नामध्ये लक्ष घातलं. मी त्यांच्याबरोबरच काम करत होतो आणि आम्ही संपूर्ण महाराष्ट्राचा अंदाज काढला तर तो वर्षाकाठी 10,000 ते 40,000 कोटीचं आर्थिक नुकसान म्हणजे शेती कृषी विभागाचं कृषी इकॉनॉमिक्सचं अर्थशास्त्राचं एकूण नुकसान इतकं मोठं आहे. आणि हे नुकसान होतं कसं? अनेक प्रकारांनी होतं. एक म्हणजे प्रत्यक्षात प्राणी येऊन शेतीची नासधूस करतात हे तर झालंच. परंतु शेतीची नासधूस होते म्हणून कित्येक शेतकऱ्यांनी शेती सोडून दिली आहे किंवा रब्बी घेण्याचं सोडून दिलंय किंवा जी पिकं खरं तर इथं या जमिनीत चांगली होतात ते रानडुक्कर ठेवत नाही म्हणून दुय्यम काहीतरी पिकं घेणं हे सगळं. मग लोक पूर्वी वाळवणं वगैरे करायचे. ती उघड्यावर आता वाळवणं होत नाहीत कारण माकडे येऊन ते खाऊन जातात. अशी सर्व प्रकारचं नुकसान जर का धरलं तर ते 10,000 ते 40,000 कोटीच्या दरम्यान वर्षाकाठी नुकसान आहे आणि ते दरवर्षी वाढतं नाही. हे फक्त महाराष्ट्राचं, हा आकडा फक्त महाराष्ट्राचा आहे. बरोबर. आणि तो वाढत्या प्रमाणावर आहे दरवर्षी. मला सांगा की हरणांचा सुद्धा एक मोठा प्रश्न महाराष्ट्रात निर्माण झाला होता. हरणांचे कळप मोठ्या प्रमाणात येतात, आहे ना, शेतीची नासधूस हो आणि हरणं करतात हे आपल्यासाठी जरा धक्कादायक सुरुवात. आणि ते कसं आहे की जिथे जंगल नाही तशा जो असा माळरानाचा प्रदेश आहे मराठवाडा, बरोबर, तिथे सुद्धा आता या कुरंग जातीचे हरण म्हणजे अँटेलोप्स हे वाढलेत. निलगाईंचं प्रमाण वाढलंय आणि या सगळ्याचा शेतकऱ्याला प्रचंड त्रास आहे आणि याची कुठे दखलच घेतली जात नाही. आता कायद्याप्रमाणे वन्य प्राण्यांनी नुकसान केलं तर नुकसान भरपाई द्यावी असं कायदा आहे पण तो कागदावरच आहे. प्रत्यक्षात शेतकऱ्याला काही मिळत नाही. ती प्रोसिजर इतकी किचकट आहे. बरं, नुकसान मोजायचं कसं याच्या गाईडलाईन्स काही नाहीत. पंचनामा करायचा कोणी तर त्याच्यामध्ये असं लिहिलंय की वनरक्षक, तलाठी आणि कृषी सहाय्यक यांनी पंचनामा करावा. आता 3 वेगळ्या वेगळ्या विभागाचे लोक प्रत्येक नुकसानासाठी प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतावर एकत्र येणार हे व्यवहार्यच नाहीये ना. त्यामुळे पंचनामा होत नाही, शेतकऱ्याला काही मिळत नाही. त्यामुळे कायदा असून त्याला काही होत नाही. कोकणामध्ये किंवा अनेक ठिकाणी आता माकडांचा उपद्रव वाढलेला आहे. तिथं नारळ फस्त केले जातात. एका बाजूला कीड, दुसऱ्या बाजूला माकड. यांनी नारळ पीक संपूर्ण नष्ट करून टाकले. हो, लोकांनी एकरच्या एकर नारळाच्या बागा सोडून दिल्या जातात कारण हातात काहीच लागत नाही. अगदी खरं, अगदी. आणि या सगळ्याचं मुख्य कारण काय जर का असेल तर वन्य प्राण्यांची माणसाची भीती नाहीशी होत चालली हे सर्वात महत्वाचं कारण आहे. कारण हे पूर्वीपासून होतं. म्हणजे प्राणी पूर्वीपासून होते, माणूसही शेती पूर्वीपासून करत आलेला आहे. पण शेतीची राखण पूर्वीपासून करावी लागतच होती. पण जोपर्यंत माणसाची भीती होती तोपर्यंत राखण करणं शक्य होतं, व्यवहार्य होतं. आता तुम्ही तिथे रात्र बसूनही प्राणी हाकलणं मुश्किल होतं. आता बिबटे येऊन काढू लागले. त्यामुळे आता शेतकरी रात्री राखणीला जायला घाबरायला पण लागलाय. बरोबर आहे, बरोबर. मला एक सांगा, माधव गाडगीळ यांनी एक सूचना केली होती, माकड, हरण किंवा अशा तऱ्हेचे उपद्रव प्राणी मारून टाका. आणि हे माधव गाडगिळांनी म्हणणं हे क्रांतिकारी होतं. तर तुमचं काय मत आहे? तर शिकार परत आणावीच लागेल याच्यात काही शंका नाहीये. पण ती नियंत्रित शिकार असली पाहिजे. म्हणजे धोरणात्मक एक चांगलं धोरण आखून त्यासाठी प्राण्यांचा अभ्यास, त्यांच्या वागणुकीचा अभ्यास नीट करून शिकार कशा प्रकारे केली पाहिजे, ती नियंत्रित कशी करायची, त्याची सिस्टीम कशी बसवायची, हे सगळं विचारपूर्वक केलं. जर्मनीमध्ये पाहिलेलं आहे. तिथं हरणांचं जेव्हा संख्या वाढते दरवर्षी अमुक महिन्यामध्ये लायसन्स देतात आणि त्याच्यामधले पुरुष नर जातीची हरणं मारायला परवानगी दिली जाते. तर त्यांनी एक सिस्टीम बांधली आहे. आपल्याला आपल्या भारतीय कॉन्टेक्स्ट साठी योग्य अशी सिस्टीम बांधणं आवश्यक आहे. पण या दृष्टीने काही रिसर्च चाललाय का तर तसं पण दिसत नाही. मग सरकारची एवढी अनास्था हे काय आहे? कारण एवढं तुम्ही म्हणता महाराष्ट्रामध्ये 10,000 कोटी. एका बाजूला देशाचं उत्पन्नाचं नुकसान देशभर बाकी ठिकाणी किती मोठं होत असेल
आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये एवढी भयानक स्थिती, एका बाजूला शेतकरी म्हणतोय की त्याचं त्याला उत्पादन घेणं शक्य होत नाही, दुसऱ्या बाजूला हा उपद्रव आहे आणि शेती सोडून दिली जाते, म्हणजे तो अगदी कर्जबाजारी एका बाजूला, दुसऱ्या बाजूला आत्महत्या करण्याची भीती. तर याला उत्तर, तर समाजाचे जे सगळे प्रॉब्लेम असतात ना, त्या सगळ्याचा पॉलिटिकल इश्यू होत नाही. तसा हा एक प्रॉब्लेम आहे की ज्याचा अजूनही पॉलिटिकल इश्यू झालेला नाहीये. जोपर्यंत ते निवडणुकीवर येत नाही तोपर्यंत कोणी राजकीय पक्ष त्याच्याकडे लक्ष देणार नाही. हा निवडणुकीचा मुद्दा झाला पाहिजे, हा प्रचाराचा मुद्दा झाला पाहिजे. अगदी खरं. पण महाराष्ट्रातील शेतकरी एकीकडे खूप सजग आक्रमक होता, त्याने आता सोडत दिले का हे आक्रमक? नाही हो, सजग आक्रमक शेतकरी कोण आहे? तर मोठी नगदी पिकं घेणारा शेतकरी फक्त तसा आहे. अजूनही जंगलाच्या आजूबाजूचे छोटे मोठे जे शेतकरी आहेत ज्यांना खरा त्रास आहे त्यांचा आवाज कोणी ऐकत नाहीये. अगदी खरं, अगदी खरं. तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. कुठलाही राजकीय पक्ष निवडणूक जाहीरनाम्यामध्ये असा विषय चर्चेलाच घेत नाही आणि शेतकऱ्याला ते वाटत नाही. मतदान करण्यापूर्वी वेगवेगळे आमिष हळूहळू सुरू झालंय. आता शेतकरी हळूहळू संघटित होत आहेत, आता ह्याच्यावरती मोर्चे निघत आहेत, आता उपोषण झाली, हे आता हळूहळू सगळीकडे व्हायला सुरुवात झालंय. पण अजूनही महाराष्ट्रभर संघटित स्वरूपात ते झालं नाहीये. पण ते होणार, म्हणजे शेतकऱ्यांमधनच हे येणार. वेळीच वन्यजीव संशोधक आणि डिपार्टमेंट, फॉरेस्ट डिपार्टमेंट यांनी वेळीच जागं होऊन याच्यावरती उपाययोजनेला सुरुवात केली पाहिजे. किमान पक्षी काय उपाययोजना करावी याच्यावर रिसर्च तर व्हायला पाहिजे. खूप अर्जंट. प्राणी महाराष्ट्रामध्ये आज सर्वात जास्त उपद्रवकारक ठरलेला आहे? एकीकडे रानडुक्कर आणि दुसरीकडे वानर आणि केळटी. केळटी म्हणजे लाल तोंडाचं माकड, कोकणात त्याला केळटी म्हणतात. हे सर्वात. रानडुक्कर एकीकडे. बरं, गंमत अशी, राखण कशी करणार? माकडं दिवसा येतात, रानडुक्कर रात्र येतं. 24 तास नाही ना राखण करू शकत तुम्ही शेताची. खरंय. पण मग या माकडं सुद्धा मारता न येणं हा प्रकार जरा म्हणजे वाईल्ड लाईफच्या दृष्टीने. आता कसं आहे सांगतो की पूर्वी आपल्याकडे वानर मारे नावाची एक जमात होती, अजूनही आहे. बरोबर. परंतु आता त्यांनी वानर मारणं सोडून दिलंय, अनेक कारणांनी सोडून दिलंय. एक तर ते फॉरेस्ट डिपार्टमेंट त्रास देतं तुम्ही काय केलं तर, हा एक आहे. पण ट्रॅडिशनली आपल्याकडे या सगळ्या व्यवस्था होत्या. तुम्हाला जर का माकडांचा खूप त्रास झाला, वानर माऱ्यांना सांगावं जात असे, हे पूर्वी होत होतं, ते आता बंद झालंय. म्हणजे ट्रॅडिशनल गोष्टी मोडून पडल्या आणि तुम्ही पर्यायी काही उभ्या केल्या नाहीत. अगदी खरं, बरोबर. सो एक आता उपाय हाच आहे की वानर किंवा हरणं सुद्धा यांना आता वर्षाला एक विशिष्ट शास्त्रीय पद्धत शोधून, म्हणजे एक चांगली व्यवस्था लावून नियंत्रित शिकारीची परवानगी दिली पाहिजे. नुसती परवानगी नाही, ती व्यवस्था लावली पाहिजे. नुसती परवानगी देऊन शेतकऱ्यांकडे कुठे बंदूक आहेत? बरोबर आहे, खरं आहे, अगदी खरं आहे. त्यामुळे त्याची पूर्ण व्यवस्था निर्माण करायला गेली. एकीकडे जी व्यवस्था होती ती आता मोडीत निघाली आहे. बरोबर. आता पारधी समाज, हा वानरमारे समाज, हे समाज आता विस्कळीत झालेत. पूर्वीसारखे त्यांचं संघटन नाही. शेतकरी जरी वारकरी असला ना तरी तो पारध्याला निरोप पाठवू शकत असे पूर्वी. आता ती पारधी जमातच विस्कळीत झालेली आहे. खरं आहे, अगदी खरं आहे. सो हा खरं म्हणजे केवळ राज्य पातळीवर नाही, देश पातळीवर शास्त्रज्ञ, पर्यावरणवादी, एकूण शेतकरी असा सर्वांना जवळ घेऊन चर्चा करण्यासारखा विषय आहे. नक्कीच. थँक्यू सर. धन्यवाद.